इन्फ्लुएन्झा पुन्हा पुन्हा त्रास देतो. त्याचं न्यूमोनियातही रूपांतर होऊ शकतं. तो घातक ठरू शकतो. पण संरक्षण वारंवार होणाऱ्या सर्दी ताप खोकला हे इन्फ्लुएन्झा व्हायरसचे लक्षणं असू शकतात. या व्हायरसला आपण लसीकरणाद्वारे टाळता येत. 6 महिन्याच्या वरील बाळांना 1 महिन्याच्या अंतरावरती 2 डोस व मोठ्यांना वर्षातून 1 डोस हे देऊन आपण हा आजारापासून लांब राहू शकतो. म्हणूनच आपल्या नजीकच्या जीविका टीकाकरण केंद्राशी संपर्क साधा आणि आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी ही लस घ्या. जर तुम्ही सरकारी केंद्रांवर व्हॅक्सिन्स घेत असाल किंवा घेतली असतील तर जीविका केंद्रावर तुम्हाला डिस्काउंटही मिळेल. तुमच्या मुलाचे लसीकरण कार्ड आणायला विसरू नका. चला एकत्र येऊन सगळ्या आजारांशी लढा देऊया. जीविका हेल्थ केअर वाचवू आपल्या मुलांना आजपासून आत्तापासून.